भुरग्यांनो, एक्सेल ट्युशन गोवा बोर्ड या चॅनलान तुमचे स्वागत असा। आयज आमी इयत्ता 9वीची तळपाचे माळयेक जलामली कनक हे धनगरी लोकगीत वाचया। तळपाचे माळयेक जलामली कनक बा, जलामली कनक, अरे वाडोनी वाडोनी आकाशी गेली बा, आकाशी गेली। सोन्याच्या सुरोनी शेंडा कातरिला बा, शेंडा कातरिला। मदल्या लुडाचा करवा पाडिला बा, करवा पाडिला। शेडून तासून 16 पोक केला बा, 16 पोक केला। अरे तिथुनी करवा कोणच्या घरी बा, कोणच्या घरी। तिथून करवा चिरप्या घरी बा, चिरप्या घरी। चिरप्या बापोनी काय केल्या परी बा, काय केल्या परी। 4 केलं दांड तेच्या 5 केल्या फळ्या, 5 केल्या फळ्या। त्या फळ्या दांड्या कोणच्या घरी बा, कोणच्या घरी। त्या फळ्या दांड्या मेस्ता घरी बा, मेस्ता घरी। मेस्ता बापोनी काय केल्या परी बा, काय केल्या परी। तिथुनी पालखी बेदड्या घरी बा, बेदड्या घरी। बेदड्या बापोनी काय केल्या परी बा, काय केल्या परी। बेदड्या बापोनी बेदड्यावली पालखी बा, बेदड्यावली पालखी। अरे ते पालखेत कोण देव बस बा, कोण देव बस। सादेव बस काय महादेव बस, महादेव बस। तिथुनी पालखी कोण लोकी जाय बा, कोण लोकी जाय। तिथुनी पालखी देवलोक जाय बा, देवलोक जाय। धन्यवाद।